नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर सध्या हिवाळा सुरू आहे आणि या हिवाळ्यामध्ये आपल्याला उष्ण पदार्थांचं सेवन करावं लागतं। तर या उष्ण पदार्थांमधील एक पदार्थ म्हणजे मेथीचे लाडू आणि हे मेथीचे लाडू आपल्याला कडवट लागतात, त्यामुळे बरेच जण ते खात नाहीत। पण एका विशिष्ट पद्धतीने जर ते बनवले तर ते पौष्टिक तर होतातच, त्याचे पौष्टिक तत्व तर टिकून राहतातच, पण त्याचबरोबर ते खायला बिलकुलही कडू लागत नाही, अगदी 100% कडू लागत नाही। तर अशीच ही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे। तर ह्या लाडूंमध्ये आपण जे पदार्थ वापरतो काजू बदाम वगैरे ते सर्वच उष्ण गुणधर्माचे असतात। त्याचबरोबर हृदयासाठी, फुफ्फुसासाठी, मेंदूसाठी, पचनक्रियेसाठी अतिशय लाभकारी असतात। तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत। तर त्यांना व्यवस्थित निवडून घ्यायचं आणि आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे। त्यामध्ये आपल्याला ह्या 2 टप्प्यांमध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायच्या आहेत। तर बघा, तुम्ही ते बघू शकता मेथ्या छान भाजून झालेल्या आहेत। तर आता आपण ह्या काढून घेऊया। तर 250 ग्रॅम मेथ्यांसाठी इथे मी 750 ग्रॅम म्हणजे पाऊण किलो गहू घेतलेले आहेत। तर तुम्ही गव्हाचं पीठ यापेक्षा कमी किंवा जास्त घेऊ शकता, पण हे परफेक्ट होतं। तर आता हे गहूसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत। तर गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि छान गहू भाजून घ्यायचे। गहू भाजले की छान फुलतात, तर तेव्हा समजायचं की गहू छान भाजून झालेले आहेत। तर अशा भाजलेल्या गव्हाची कणिक या लाडूमध्ये जास्त चवदार लागते, तर म्हणून आपण हे गहू भाजून घेणार आहोत। तर आता गहू भाजून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया। साधारण गहू भाजण्यासाठी सुद्धा आपल्याला 2 टप्प्यांमध्ये 5 ते 7 मिनटं लागलेले आहेत। तर आता तुम्ही बघू शकता मेथ्या आणि गहू हे दोन्ही भाजून झालेले आहेत। तर एका ताटामध्ये त्यांना इथे मी पसरवून ठेवलेलं आहे। तर हे गार झालं की आपल्याला गिरणीवरून दळून घ्यायचं आहे। तर आपण मिक्सरमध्ये सुद्धा हे दळू शकतो, पण ते जाडसर राहतं, त्यामुळे गिरणीतून दळून आणलं तर जास्त योग्य होईल, छान बारीक पीठ होतं। त्यानंतर ते आपल्याला गाळून घ्यायचं असतं, म्हणजे जे जाड साल असते ती निघून जाते। तर इथे तुम्ही बघू शकता इथे मेथ्यांचं पीठ मी छान असं गाळून घेतलेलं आहे। तर आता हे असं पीठ आपल्याला मिळालेलं आहे, जास्त बारीकही नाही आणि जाडसरही नाही। तर अगदी आपण भाकरीसाठी वापरतो तेवढंच जाड आपल्याला या मेथ्यांचं पीठ दळायचं असतं। तर आता या मेथ्यांच्या पिठामध्ये आपल्याला 1 लिटर दूध घालायचं आहे। 250 ग्रॅम मेथ्यांचं पीठ आहे हे, आणि यामध्ये आपल्याला 1 लिटर दूध घालून एक रात्रभर असंच आपल्याला ठेवायचं आहे। तर या पद्धतीने थोडं थोडं दूध घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर अगदी ओलसर होतं हे मिश्रण, आणि या दुधामुळेच या मेथ्यांचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो। पण आपल्याला माहिती आहे दूध हे पौष्टिक असतं, तर दुधामुळे दुसरा साईड इफेक्ट होत नाही। तर मेथ्यांची पौष्टिकता आणखी वाढते। तर तुमच्याकडे थोडं दूध कमी असेल तर तुम्ही कमीही घातलं तरी चालेल, फक्त मिश्रण एवढं ओलसर होणार नाही, थोडं कोरडं कोरडं राहील, पण तरीही मेथ्यांमधला कडवटपणा कमी होईल, पण पूर्ण 100% नाही होणार, ती थोडासा हलकासा कडवटपणा त्यात राहील। तर अगदी तुम्हाला थोडेफार कडू लाडू हवे असतील तर तुम्ही यामध्ये कमी दूधसुद्धा घालू शकता, म्हणजे थोडाफार कडवटपणा यामध्ये राहील। आणि 100% तुम्हाला बिलकुल कडू लाडू नको तर तुम्ही एवढं पुरेपूर दूध घालायचं। तर आता हे मेथ्यांचे पीठ तयार आहे लाडू बनवण्यासाठी। तर त्यासोबतच आपल्याला लागणार आहे खारीक पावडर। इथे मी 250 ग्रॅम खारीक पावडर घेतलेली आहे। 250 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे। 250 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि 250 ग्रॅम काजू घेतलेले आहेत। त्याचबरोबर तेवढेच म्हणजे 250 ग्रॅम गोडंबीसुद्धा इथे मी घेतलेली आहे। गोडंबीसुद्धा भरपूर लाभदायक असते, उष्ण गुणधर्माची असते। आणि त्याचसोबत 250 ग्रॅम इथे मी डिंक घेतलेला आहे, आणि त्यासोबतच आपल्याला इथे 2 किलो गूळ लागणार आहे। तर गूळ तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आवडीनुसार, आणि 1 किलो साजूक तूप इथे मी घेतलेला आहे। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे हा लाडूचा मसाला, की ज्यामध्ये पिंपळी, सुंठ, लवंग, मिरे, जायफळ आणि हिरवे वेलदोडे आहेत। तर हा मसाला मी घरीच बनवलेला आहे, त्याची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे। तर त्यासोबतच आता आपल्याला हा सर्व सुकामेवा छान भाजून घ्यायचा आहे। तर इथे मी सुरुवातीला बदाम टाकलेले आहेत कढईत,
तर एक साधारण 2 मिनटामध्ये हे भाजून तयार होतात. तर तुम्ही याची पावडर करून सुद्धा भाजू शकता. तर अख्खे भाजले तरीही ते छान खमंग भाजले जातात आणि चवीला टेस्टीच लागतात. तर आता बदाम भाजून झालेले आहेत. तर आता काजू भाजून घेऊया. तर इथे काजूंना भाजायला सुद्धा साधारण 2 ते 3 मिनटं लागतात मीडियम टू लो गॅसवर. तर आपल्याला माहिती आहे काजू आणि बदाम हे उष्ण गुणधर्माचे असतात, वजन वाढण्यासाठी लाभदायक असतात. त्याचबरोबर आपल्या हृदयासाठी सुद्धा ते आवश्यक असतात. बदामामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्ससुद्धा असतात. तर म्हणून आपण या सर्वच सुकामेव्याचा या लाडूमध्ये यूज करतो. तर आता इथे मी गोडंबीसुद्धा भाजून घेते. तर गोडंबी ही बिबा नावाचं जे झाड असतं तर त्याचं आलेलं हे फळ असतं. तर ही सुद्धा उष्ण गुणधर्माची असते, पण खूप लाभदायक असते आपल्या शरीरासाठी. त्यामुळे लाडूमध्ये आवर्जून आपण याचा वापर करायला हवा. तर आता साधारण 2 ते 3 मिनटांमध्ये गोडंबी छान भाजून तयार होईल. तर जास्त आपल्याला हे जिन्नस भाजायचे नाही आहेत, अगदी हलकेसे 2 ते 3 मिनटांपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. तर आत्ता गोडंबी काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला खारीकची पावडर, त्याचप्रमाणे खोबराखीससुद्धा भाजून घ्यायचा आहे हलकासा. तर इथे खोबराखीस भाजायला साधारण आपल्याला 3 ते 4 मिनटं लागतील. तर छान अगदी त्यातील जी आर्द्रता आहे ती निघाली पाहिजे, म्हणजे छान कुरकुरीत असा हा किस तयार होईल. तर इथे खोबराखीस भाजून झालेला आहे. तर आत्ता आपण खारीक पावडरसुद्धा अगदी तूप न घालता कोरडीच भाजून घेऊया. तर ही खारीक मी गिरणीवरूनच दळून आणलेली आहे. तर ही रेडीमेडसुद्धा याप्रमाणे खारीकची पावडर मिळते किंवा मिक्सरवर सुद्धा तुम्ही उन्हात छान वाळवून त्यातील बिया काढून नंतर ती मिक्सरवर बारीक करू शकता. तर या पद्धतीने साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला ही खारीक पावडर छान खमंग भाजून घ्यायची आहे, म्हणजे यातील जी आर्द्रता आहे ती निघून जाईल आणि आपले लाडू टिकायला मदत होईल. तर इथे आता खारीक पावडर भाजून झालेली आहे. तर आता आपण हिला काढून घेऊया. तर आता यामध्ये आपल्याला डिंकसुद्धा तळून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 3 ते 4 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर डिंक तळायला जास्त तूप लागतं. तर डिंकाची मी मिक्सरमध्ये या प्रकारे पावडर करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर यामुळे काय होतं की डिंक छान तळला जातो, म्हणजे मध्ये कच्चा राहत नाही. आणि एरवी आपण मोठे मोठे खडे जर तुपामध्ये तळून घेतले तर बऱ्याचदा ते मध्ये कच्चे राहतात आणि त्यानंतर ते लाडूमध्ये थोडे कचकच लागतात. तर म्हणून हे जास्त सोयीस्कर राहतं. छान मिक्सरमध्ये या प्रकारे बारीक करून घ्यायचं डिंक. तर बघा छान असं तळल्या जात आहे, तुम्ही बघू शकता. तर कुठेही कच्चा राहत नाही. तर आता या पद्धतीने मी हा संपूर्ण डिंक तळून घेते. तर इथे संपूर्ण सुकामेवा आणि डिंक छान तळून झाला आहे, भाजून झाला आहे. तर आता आपण इथे मेथ्यांचं पीठ भाजणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला हे ओलसर दिसत असेल, तर जसं जसं हे भाजलं जाईल तसं तसं ते मोकळं होतं छान. तर या प्रकारे आपल्याला छान ते पसरवून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने. आणि साधारण हे पीठ भाजायला आपल्याला 15 ते 16 मिनटं लागतात. मिडियम टू लो आचेवर आपल्याला हे छान खमंग अगदी रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं असतं. तर बघा तुम्ही इथे बघू शकता पीठ छान मोकळं मोकळं होत आहे. तर याच पद्धतीने ते भाजून झाल्यानंतर छान मोकळं होतं. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मेथ्या ह्या बहुगुणधर्मी असतात. मेथ्यांमध्ये मधुमेहरोधी गुण असतात, कारण त्या चवीने कडवट असतात. त्यामुळे शरीरातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. त्याचबरोबर आपल्या केसांच्या आरोग्यामध्ये सुद्धा महत्त्वाचा रोल ह्या मेथ्या निभावतात आणि आपलं वजन कमी करण्याससुद्धा मदत करतात. त्याचबरोबर आपले हाडे मजबूत ठेवण्याससुद्धा ह्या सहाय्यकारी आहेत. तर म्हणून आवर्जून आपण मेथ्यांचा उपयोग आपल्या आहारामध्ये करायला हवा. तर एरवी वर्षभरामध्ये आपण कढीमध्ये किंवा एखाद दुसऱ्या भाज्यांमध्ये मेथ्यांची पावडर वापरतो. तर हिवाळ्यामध्ये आपण याचा जास्त वापर करतो आणि नक्कीच करायला हवा. तर या प्रकारे बघा तुम्ही बघू शकता पीठ छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे. तर एक साधारण 12 ते 13 मिनटानंतर बघा या पिठाचा कलर चेंज झालेला आहे. तर डार्क रंगाचं हे पीठ म्हणजे छान भाजून झालं आहे आणि तूप छान सुटायला लागलेलं आहे. तर आत्ता हे पीठ खमंग भाजून झालेलं आहे असं समजायचं आणि हे आपण काढून घेऊया. तर इथे
काजू आणि बदामची या प्रकारे मी जाडसर पावडर करून घेतलेली आहे. थोडी जाडसरच ठेवायची म्हणजे लाडूमध्ये जाड पावडर छान दिसते. आणि त्यानंतर ह्या ज्या गोडंब्या आहेत त्या पण या प्रकारे थोड्याशा जाडसर, अगदी बारीकच आहेत, त्या प्रकारे वाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपण गव्हाचे पीठ छान खमंग भाजून घेऊया. त्यासाठी साधारण 2 ते 3 मोठे चमचे मी इथे तूप घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 टप्प्यांमध्ये हे पीठ भाजायचं आहे. तर हे पीठ भाजण्यासाठी सुद्धा साधारण आपल्याला 10 ते 12 मिनटं लागतात. मीडियम टू लो फ्लेम करूनच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. तर एकसारखं हलवत राहायचं आहे आणि छान खमंग वास सुटेपर्यंत हे पीठ आपल्याला याच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, बघा पीठ छान खमंग भाजलं गेलेलं आहे. तर साधारण 12 ते 13 मिनटं मला हे पीठ भाजण्यासाठी लागलेले आहेत. कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर याच प्रकारे इथे मी संपूर्ण कणिक साधारण 3 टप्प्यांमध्ये भाजून घेते. तर आता कणिकसुद्धा भाजून झालेली आहे. तर आता आपण गुळाचा पाक बनवूया. तर ही एक महत्त्वाची स्टेप आहे या लाडूमधील. तर इथे साधारण 3 मोठे चमचे इथे मी तूप घातलेलं आहे. तर हे तूप वितळलं की आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ या प्रकारे मी इथे फोडून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्ही गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता म्हणजे लवकर मेल्ट होईल. तर या गुळाला आपण फोडताना यातील जे कचरा आहे ते काढून घेतलेला आहे. तर शक्यतो आपण गूळ फोडताना किंवा किसतानाच यामधील जे कचरा असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे आपल्या लाडूमध्ये कचकच लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला चमच्याच्या मदतीने हे खडे फोडून घ्यायचे आहेत. तर एक साधारण आपण 3 ते 4 मिनटं हा पाक बनवणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता. तर बऱ्यापैकी हा गूळ वितळलेला आहे, परंतु काही खडे या गुळामध्ये आहेतच. तर आपण आणखी मीडियम टू लो आचेवर व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. तर एक बघा छान असा घट्टसर आपला हा पाक तयार झालेला आहे. तर आता हा पाक रेडी आहे की जो चिकटही नाही आहे, फक्त आपण वितळून घेतलेला आहे, पण तरीसुद्धा मी त्याला इथे पाक म्हटलेला आहे. तर आता हा जो पाक आहे तर हा आपल्याला लाडूमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी गव्हाचे पीठ आणि मेथ्यांचं भाजलेलं पीठ एकत्र एका मोठ्या टोपलीमध्ये घेतलेलं आहे. तर थोडं मोठंच भांडं घ्यायचं हे सर्व मिश्रण कालवायला. आणि हे आपलं लाडूचं प्रमाण थोडं जास्त आहे, त्यामुळे आपल्याला थोडं मोकळंच भांडं लागतं. तर यामध्ये हा संपूर्ण पाक मी इथे टाकलेला आहे. तर आता व्यवस्थित आपण यामध्येच मिक्स करून काजू बदामची पावडर, त्यानंतर गोडंबीची पावडर, खोबरा कीस आणि खारीकची पावडरसुद्धा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये हा तळलेला डिंकसुद्धा इथे मी घातलेला आहे. तर छान अगोदरच हा बारीक असा डिंक आहे, त्याला फोडून घालण्याची काही गरज नाही, तो आपोआपच चुरा होतो आणि लाडूमध्ये असाही राहिला तरी तो दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतो. तर यामध्येच मी लाडूचा मसालासुद्धा घातलेला आहे आणि हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा अगदी छान ओलसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित असे लाडू वळता येत आहे. तर बघा या प्रकारे इथे मी लाडू छान वळून घेतलेला आहे. तर याच प्रकारे बाकी सर्व लाडू इथे मी वळून घेणार आहे. तर तुम्ही एका हाताच्या मदतीने सुद्धा हे लाडू वळू शकता किंवा 2 हातांच्या मदतीने सुद्धा हे लाडू करू शकता. तर हे मिश्रण तुम्हाला थोडं कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये थोडं तूप गरम करून तुम्ही घालू शकता. अगदी तुम्हाला ओलसर लाडू हवे असतील जास्त तुपाचे तर तुम्ही आणखी यामध्ये 2 ते 3 चमचे थोडं वितळवून तूप घालू शकता. तर इथे मी 1 किलो तूप यासाठी वापरलेलं आहे आणि तेवढं सफिशियंट होतं. अगदी तेलकटही लाडू मी बनवत नाही, तुपकट लाडू बनवत नाही, त्यामुळे मी 1 किलोच तूप यासाठी वापरलेलं आहे. तरीही अगदी परफेक्ट हे लाडू तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही लाडू एक वेळेस नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभवसुद्धा कमेंट्सद्वारे कळवा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच पुढील छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताज रेसिपी मराठीला जरूर सबस्क्राईब करा. पण त्यासोबतच बेल आयकॉनचे बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी अपलोड केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन्स मिळत जातील आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाही. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तर पुन्हा भेटूया अशाच पुढील छान छान रेसिपीजमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. थँक्यू.